आमचे यूट्यूब चॅनल स्टडी कॉर्नर मध्ये आपले स्वागत आहे। इयत्ता 6वी विषय मराठी। कविता चंद्रावर मी गेलो तेव्हा। कवी राजन साटम। प्रस्तुतकर्ता खान फरजाना माजिदुल्ला। शिक्षिका स्टेशन चेंबूर मनपा उर्दू शाळा। चंद्रावर मी गेलो तेव्हा, नव्हता दिवस नव्हती रात्र। प्रकाश आणि अंधाराची रिमझिम होती मात्र। चंद्रावर मी गेलो तेव्हा कापूस कापूस झालो। तरंगत तरंगत इकडे तिकडे आरामात हिंडलो। चंद्रावर मी गेलो तेव्हा पृथ्वी उगवली होती। तिच्या निळ्या चांदण्यात पौर्णिमा हसत होती। चंद्रावर मी गेलो तेव्हा ससा भिसा नव्हता। आर्मस्ट्रॉंगच्या पायाचा मोठा ठसा होता। चंद्रावर मी गेलो तेव्हा नव्हता दिवस नव्हती रात्र। शब्दार्थ। कापूस कापूस होणे, हलके हलके वाटणे, तरंगणे, पायाचा ठसा, पावलाची खूण। धन्यवाद।